ही गाडी 1500 सीसीची आहे किंवा ही गाडी 1200 सीसी 1000 सीसीची आहे, ही गाडी 200 न्यूटन मीटरचा टॉर्क प्रोड्यूस करते किंवा 170 bHP इतकी पॉवर प्रोड्यूस करते, इतक्या आरपीएम वर. काय आहेत या टर्मिनॉलॉजीज? सीसी म्हणजे काय, bHP म्हणजे काय, टॉर्क म्हणजे काय? जेव्हा आपण नवीन गाडी घ्यायला जातो तेव्हा प्रत्येक वेळेस हे आपल्याला ऐकायला भेटतं की ही गाडी इतकं टॉर्क प्रोड्यूस करते, इतकं bHPचे पॉवर प्रोड्यूस करते, पण नेमकं आहे काय हेच आपल्याला माहित नाही. आणि आपण व्हिडिओज बघत राहतो किंवा एखादा एक्झिक्युटिव्ह आपल्याला सांगत राहतो की हे याचे पॉवर फिगर्स आहे, स्पेसिफिकेशन्स आहे, पण आपल्याला त्यातलं काहीच समजत नाही. आणि तेच आज या आपण व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला तर तुम्हाला नंतर भविष्यात कधीच अडचण येणार नाही की हे सगळं जिथे शब्द येतील तिथे तुम्हाला अडचण येणार नाही. सहजरित्याने तुम्हाला समजेल की काय आहेत हे bHP. जिथे कुठे शब्द येईल तिथे तुम्हाला समजेल की हा bHPचं हे काम आहे आणि असं आपल्याला bHPची डेफिनेशन देता येईल. किंवा टॉर्क जिथे कुठे आलं तिथे आपल्याला समजेल की टॉर्क म्हणजे हे आहे. तर आपल्याला गरज काय आहे, जास्त टॉर्कची गरज आहे, जास्त पॉवरची गरज आहे, आपली रिक्वायरमेंट काय आहे गाडी घेतानाची, तर सगळं काही आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. नमस्कार, मी अभिषेक आणि स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक नक्की करा आणि कमेंटही करायला विसरू नका. सगळ्यात आधी आपण बघूया सीसी म्हणजे काय असतं. सीसीचं लॉंग फॉर्म आपण बघायला गेलं तर क्युबिक सेंटीमीटर असं इंग्लिशमध्ये याचं लॉंग फॉर्म आहे, त्यालाच आपण सीसी म्हणतो. सीसी एक इंजिनचा आपल्याला टर्मिनॉलॉजी म्हणता येईल. सगळ्यात बेसिक पासून मी सांगत असतो. माझ्या इन्फॉर्मेशनचे जे व्हिडिओज आहेत ते एकदम बेसिक मध्ये सांगत असतो. यात मी काही फार मोठ्या टर्मिनॉलॉजी यूज करत नाही किंवा खूप किचकट भाषेत सांगत नसतो. तर क्युबिक सेंटीमीटर असतं याचं फुल फॉर्म. आणि क्युबिक सेंटीमीटर काय आहे, हे व्हॉल्यूम आहे इंजिनचं. इंजिन आहे आणि इंजिन मध्ये सिलेंडर्स लागलेले असतात. स्क्रीनवरही तुम्ही बघू शकता. तर कुठली गाडी 3 सिलेंडर असते, कुठली 4 सिलेंडर असते. सहसा या 3 आणि 4 सिलेंडर मध्ये बऱ्याचशा गाड्या आहेत. तर कुठल्या गाडी 3 आहेत, कुठल्या गाडी 4 आहेत. तर त्या सिलेंडर मध्ये पिस्टन खालीवर होत असतात आणि त्यामुळे क्रँक शाफ्ट फिरत असते पिस्टनच्या मुवमेंटमुळे. तर क्रँक शाफ्ट फिरल्यामुळे इंजिनची पॉवर व्हील्स पर्यंत जात असते. तर जे सिलेंडर आहे त्या सिलेंडर मध्ये जी जागा आहे, जी पिस्टन खाली आणि वर गेल्यावरती जी जागा वाचते पिस्टन मध्ये, त्याला क्युबिक सेंटीमीटर म्हणजेच सीसी म्हणतो. आणि जितके सिलेंडर आपल्या गाडीमध्ये आहेत, 3 सिलेंडर असतील तर 3ही सिलेंडरच्या मधली जी जागा आहे, जी पोकळी वाचलेली आहे, त्याला आपण सीसी म्हणतो. तर सीसी कशी आपण कॅल्क्युलेट करू शकतो? क्यूब सेंटीमीटर मध्ये याचा फॉर्म्युला आपण काढू शकतो आणि त्यानेच आपल्याला हेही समजतं की हे इंजिन किती लिटरचं आहे. समजा आपण बऱ्याचशा गाडीवर वाचतो की 1 लिटरचं इंजिन आहे, मागे लिहिलं असतं, पुढे लिहिलं असतं, कुठे ना कुठे इंजिनवर लिहिलं असतं 1.2 लिटर इंजिन, 1.5 लिटर इंजिन, 2.0 लिटर इंजिन. तर हे कसं आपल्याला समजेल की किती लिटर म्हणजे किती सीसी? तर 1 सीसी म्हणजे 0.001 लिटर आपल्याला असं म्हणता येईल. एक अंदाजी मी तुम्हाला अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू सांगतो आहे. एकदम परफेक्ट व्हॅल्यू इथे नाही सांगत आहे मी, कारण कॅल्क्युलेशनला थोडं अवघड जातं. तर पिस्टन जेव्हा खालीवर होतात आणि त्यातली जी जागा वाचते त्याला आपण सीसी म्हणून कॅल्क्युलेट करू शकतो. आणि सीसी म्हणजेच आपण लिटरही रेफर करू शकतो, कारण बरेचसे इंजिनचं व्हॉल्यूम लिटरमध्येही मेजर करतात. तर 1000 सीसीचं इंजिन म्हणजे 1 लिटरचं इंजिन असंही म्हणू शकतो. 1.2 लिटर तुम्हाला जिथे कुठे लिहिलेलं दिसेल तिथे तुम्ही समजायला पाहिजे की हे 1200 सीसीचं इंजिन आहे. समजा 2.0 कुठे आपल्याला लिहून दिसेल तर आपण समजायला पाहिजे की हे 2000 सीसीचं इंजिन आहे. आता सीसी काय कामी पडते? तर खूप मोठा रोल आहे. तर जितकं जास्त सीसी गाडीचं राहील, क्युबिक कॅपॅसिटी किंवा क्युबिक सेंटीमीटर जितकी जास्त राहील गाडीमध्ये, गाडीच्या सिलेंडरची पूर्ण आपण कॅल्क्युलेट केल्यावर, त्या गाडीची, त्या इंजिनची पॉवरही तितकीच जास्त राहील. म्हणजे 1000 सीसीचं एक इंजिन आहे आणि 2000 सीसीचं इंजिन आहे. तर साहजिकरित्या 2000 सीसीचं जे इंजिन आहे
त्या इंजिनची पॉवर जास्त राहील 1000 सीसी वाल्या इंजिन पेक्षा. त्यासाठी आता पॉवर कडे वळूया आपण. आता पॉवरला कसं बघायचं, आता सीसी तर बघितलं आपण. सीसी म्हणजे काय, आपण पॉवर म्हणू शकतो एकदम साध्या लँग्वेज म्हणजे. जास्त सीसीची गाडी आहे तिचा पॉवरही जास्त राहील. आता पॉवर आपण दोन भागात डिवाइड करतो, एक आहे bHP आणि एक आहे टॉर्क. आता bHP आधी एक आपण सीसीचा टॉपिक आहे तो कव्हर केला. आता आपल्याकडे राहिलेला आहे टॉर्क आणि bHP. आता टॉर्क आपण सगळ्यात पहिले बघूया. टॉर्क म्हणजे काय, तर टॉर्क म्हणजे ट्विस्टिंग फोर्स. एखादी वस्तू आपल्याला फिरवायला जो फोर्स लागतो त्याला आपण ट्विस्टिंग फोर्स असं म्हणतो. आता एक एक्झाम्पल म्हणून सांगतो, ही बॉटल आहे माझ्याकडे, हिचं आपण मला आता झाकण उघडायचं आहे तर मला याला फिरवावं लागेल. तर हे जे मी फिरवतोय आणि हा जो फोर्स लावतोय तर याला आपण ट्विस्टिंग फोर्स असं म्हणतो. आणि ट्विस्टिंग फोर्स कसं मोजतो, तर आपण ते टॉर्क मध्ये मोजतो. परत एकदा सांगतो, आता जसं मी उघडलं तसं याला बंद पण करतो आणि बंद करायला मला हे फिरवावं लागतं आणि त्याच्यासाठी जो फोर्स लागतोय माझ्या हाताला त्याला आपण टॉर्क म्हणतो. तर टॉर्क काय कामी पडतो आपल्याला, टॉर्कचे बेनिफिट काय आहेत ते बघूया. ज्या गाडीत जास्त टॉर्क राहील त्या गाडीचं ऍक्सेलरेशन जास्त राहील, त्या गाडीचं पिकअप जास्त राहील. म्हणजे पहिल्या दुसऱ्या गिअरवर ती गाडी खूप चांगल्याने परफॉर्म करेल. समजा एखादं पिकअप व्हॅन आहे जे आपण माल वाहतूकसाठी वापरतो, त्या गाडीचं टॉर्क खूप जास्त राहतं त्यांना, कारण लो गिअरमध्ये खूप सामान न्यायचं असतं आणि ते सामान नेण्यासाठी टॉर्कची खूप भयंकर गरज असते. तिथे bHPची खूप जास्त गरज नसते, तिथे टॉर्कची गरज असते, कारण खूप जास्त वजन त्यांना न्यायचं असतं आणि थांबलेली स्टेशनरी गाडी इतक्या मोठ्या लोड सोबत समोर न्यायची असते. तर त्यासाठी टॉर्क खूप गरजेचं आहे. टॉर्क जिथे कुठे तुम्हाला अनुभवायला येईल हा शब्द, किंवा जिथे कुठे तुम्ही वाचाल, जिथे कुठे तुम्ही गाडी पाहायला गेले आणि बोलले की या गाडीचा टॉर्क 200 न्यूटन मीटरचा आहे, तर तिथे तुम्ही काय समजायचं की ही गाडी पिकअप चांगलं देईल, ही गाडी ऍक्सेलरेशन चांगलं देईल, ही गाडी पहाडामध्ये नेली तर आपल्याला चांगली परफॉर्मन्स देईल, किंवा ही गाडी ऑफ रोडिंगला नेली आपण तर चांगली परफॉर्मन्स देईल, कुठे अडकणार नाही. हिच्यात टॉर्क भरपूर आहे, त्यामुळे आपल्याला फर्स्ट सेकंड गिअरवरती ही भयंकर टॉर्क देईल आणि कुठे थांबणार नाही, अडचण येणार नाही. ज्या गाडीत टॉर्क जास्त आहे bHP पेक्षा. आणि टॉर्क कशात मोजतात, तर न्यूटन मीटर मध्ये मोजतात. आता ते कॅल्क्युलेट करायला गेलो तर डोक्याच्या वरती जाईल, त्यामुळे कॅल्क्युलेशन आपण इथे बिलकुल करणार नाही. तर सोप्या सोप्या भाषेत मी सांगितलं की सीसी सांगितलं आधी, क्युबिक सेंटीमीटर जितकं जास्त सीसी तितकी जास्त इंजिन मध्ये पॉवर असते. आणि पॉवरला मग आपण डिवाइड केला, आणि पॉवरला डिवाइड केल्यावर पहिला आपण बघितलं ते म्हणजे टॉर्क. तर टॉर्क जास्त असेल तर गाडीचं ऍक्सेलरेशन, पिकअप आणि लो गिअर मध्ये परफॉर्मन्स चांगलं राहील. आणि आता आपण बघूया की bHP म्हणजे काय असतं. bHP ला ब्रेकिंग हॉर्स पॉवर असं म्हणतात. आणि HP आणि bHP मध्ये फार थोडासा फरक आहे, तो एक वेगळा कन्सेप्ट आहे, पण थोडासा फरक आहे, जास्त काही फरक नाहीये. तो आपण आता बघायला गेलो तर व्हिडिओ दुसरीकडे चालला जाईल, त्यामुळे आपण आता बघणार नाही, आपण डायरेक्टली bHP बघील. आता bHP म्हणजे काय तुम्हाला परत एकदा मी एक्सपेरिमेंट सांगतो, याच एक्सपेरिमेंटनी सांगतो. जसा आपण हा आता ट्विस्टिंग फोर्स लावतोय, याला आपल्याला टॉर्क लागतोय. किती लागतोय आपण आता कॅल्क्युलेट नाही करू शकत. आता टॉर्क लावून मी हे झाकण उघडलं याचं. आता झाकण उघडल्यावर हे झाकण मला इथून इथपर्यंत न्यायचं किंवा इथून इथपर्यंत न्यायचं, कुठेतरी या स्टेशनरी जागेवरनं, या ही आता बॉटल एका जागी थांबलेली आहे, इथून मला हिचं झाकण काढून दुसरीकडे न्यायचं. याला आपल्याला bHP म्हणता येतं. की एका जागेवरनं दुसऱ्या जागेवरती लागणारी जी पॉवर आहे त्याला bHP असं म्हणतो. परत एकदा सांगतो, झाकण उघडलं, या झाकणाला मला इथपर्यंत न्यायचं आहे, तर त्याला जी पॉवर लागते त्याला आपण bHP म्हणतो. तर पॉवर टू ट्रॅव्हल अ डिस्टन्स म्हणजे जी पॉवर एखादं डिस्टन्स ट्रॅव्हल करायला लागतं त्याला आपण bHP म्हणतो. आणि हे जे डिस्टन्स ट्रॅव्हल करतोय आपल्याला ते आपल्या हातात आहे. जितकी जास्त bHP राहील तितकं जास्त आपण लवकर ट्रॅव्हल करू शकतो. हे आपल्या हातात आहे की याला आपण स्लो पण नेऊ शकतो आणि याला आपण फास्ट पण नेऊ शकतो. तर फास्ट कसं नेऊ शकतो, ज्या गाडीचं bHP जास्त राहील ती फास्ट जाईल,
ज्या गाडीचं bHP कमी राहील ती स्लो जाईल. तर साधीशी गोष्ट आहे. टॉर्क म्हणजे तिथे आपल्याला पॉवर मिळेल. लो गिअर मध्ये गाडी हळू चालेल पण त्यात पॉवर खूप जास्त राहील, ती कितीही लोड घेऊन जाईल. आणि bHP जितकं जास्त bHP राहील तितकी जास्त स्पीड मिळेल आपल्याला जायला. परत एकदा सांगतोय, टॉर्क एखादी वस्तू आपल्याला भारी न्यायची आहे आणि हळू जायचं आहे त्यासाठी टॉर्क महत्वाचा. जितका जास्त टॉर्क तितका जास्त पॉवर देईल इंजिन आणि जितकं जास्त bHP तितकी जास्त स्पीड देईल इंजिन. तर हे लक्षात ठेवा. या 3 टर्म आहेत. आता आपण आरपीएम वरती येऊया. आता आरपीएम म्हणजे काय असतं इंजिनचं? रोटेशन पर मिनिट किंवा रिव्हॉल्युशन पर मिनिट. तर जसं आधी आपण बोललो की पिस्टन सिलेंडर मध्ये खालीवर होतात आणि त्या पिस्टनच्या खालीवर होण्याच्या मोमेंटमुळे जी क्रँक शाफ्ट असते ती फिरते आणि क्रँक शाफ्ट फिरल्यामुळे व्हील्स कडे एनर्जी जाते आणि गाडी आपली चालते. तर जी क्रँक शाफ्ट फिरते आहे त्याला आपण कशात मोजतो? तर त्याला आपण आरपीएम मध्ये मोजतो. जितके जास्त पिस्टन वर्क करतील खालीवर तितकी जास्त क्रँकशाफ्ट फिरेल आणि तितके आपले आरपीएम आपल्या आरपीएम मीटरवर दाखवेल. तर हा आहे आरपीएमचा कन्सेप्ट की रोटेशन पर मिनिट किती. जितके जास्त क्रँकशाफ्ट फिरत राहील, जितके जास्त पिस्टन काम करत राहतील तितकं जास्त आरपीएम आपल्याला बघायला मिळेल. खूप जास्त समजा क्रँकशाफ्ट फिरत आहे, रेड लाईन क्रॉस करत आहे, 6000-7000 वरती जात आहे, तर मग तिथे इंजिन खराब होऊ शकतं. इंजिनवर स्ट्रेस येतो. खराब तर नाही होणार इतक्या लवकर पण स्ट्रेस येतो. तर त्यासाठी आपल्याला आरपीएम मीटरही दिलेलं असतं की आपण बघावं की प्रत्येक गिअर आपण लिमिट क्रॉस नाही केली पाहिजे. पहिला गिअर असो, कुठलाही गिअर असो किंवा 1/2 गिअर असो, आपण रेड लाईन वरती गेलो नाही पाहिजे किंवा मग एकदम खूप वेळ हाय आरपीएम वर गाडी नाही चालवली पाहिजे. तर त्यासाठी आरपीएम मीटर सुद्धा दिलेलं असतं. तर आरपीएमचा इतका काही मेजर रोल येणार नाही. आपण गाडी विकत घेताना मेजर रोल कोणाचा येईल? सीसीचा येईल, टॉर्कचा येईल आणि bHPचा येईल. तर अशी अपेक्षा करतो की मी जे काही सांगितलं ते तुम्हाला समजलं असेल, कारण मी फार सोप्या भाषेत सांगितलं. आणि समजा हे तुम्हाला माहित असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की हे आम्हाला माहिती होतं आणि ज्या लोकांना माहित नव्हतं त्यांना कितपत समजलं हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि समजा तुम्ही नवीन गाडी घ्यायला जाल आता तर हे किती उपयोगाचं पडेल हे सुद्धा मला कळवा, जेणेकरून मलाही समजेल की मी जे सांगतोय ते तुम्हाला समजत आहे नाही समजत आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ बनवायला पाहिजे जे इन्फॉर्मेशन देतील की नाही बनवायला पाहिजे ते प्लीज कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, कारण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे आणि असे व्हिडिओ नेहमी बनत नसतात आणि मुख्यतः मराठीत बनवतोय. हा खूप जास्त उपयोगी पडणारा व्हिडिओ आहे. असेच इन्फॉर्मेशन वाले व्हिडिओ मी पुढे घेऊन येईल. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.